नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मॅगी मसाला पास्ता. चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या या व्हिडिओला. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल टाकून घेतले आणि पास्ता मस्त असा सुटसुटीत होतो. त्यानंतर 2 वाट्या यामध्ये पास्ता टाकला आहे. कुठल्याही शेपचा पास्ता यूज केला तरी देखील चालेल. याला 10 ते 11 मिनिट मस्त असं उकळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त उकळला गेला आहे, पास्ता शिजला गेला आहे. अशा पद्धतीने जर पास्ता कट होत असेल तर समजायचं आपला पास्ता शिजला गेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. एक पातेले घेतले, त्यावर चाळण ठेवली आहे. चाळणीमध्ये हा शिजलेला पास्ता आपण टाकून द्यायचा आहे, पण त्याआधी त्यामध्ये 1 ग्लास गार पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मी टाकून घेतले. त्यानंतर पास्ता आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचा आणि असा मस्त असा पसरून द्यायचा, जेणेकरून तो चिकटणार नाही. आणि याला मस्त असं गार होऊन द्यायचं आहे पास्त्याला. खालचं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे वाफ लागणार नाही आपल्या पास्त्याला आणि तो चिपचिपीत होणार नाही. त्यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण आणि आलं टाकले, मस्त असं बारीक चिरलेलं. त्याला मस्त असं तळून घ्यायचं या तेलामध्ये, म्हणजे त्याचा कच्चा फ्लेवर जातो. त्यानंतर हे तळल्यानंतर अशा पद्धतीने एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, तो यामध्ये टाकून देते. कांदा मस्त असा परतून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये मी टॉमॅटो टाकून घेते. एक मोठा टॉमॅटो कापून घेतला होता मी. याला देखील यामध्ये परतून घेऊयात अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. त्यानंतर 1 चमचा मी टॉमॅटो सॉस इथे यूज केला आहे. तुमच्याकडे जर टॉमॅटो सॉस नसेल तर तुम्ही 2 टॉमॅटो इथे टाका आणि लाल टॉमॅटो टाका मस्त असे. त्यानंतर 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकली. त्याला देखील मस्त असं 30 सेकंद परतून घ्यायचं आहे. 30 सेकंद झाल्यानंतर यामध्ये हा आपण उकळलेला पास्ता टाकून देऊयात अशा पद्धतीने. मला जितकं तिखट आवडत असेल तितकी इथे तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. त्यानंतर त्याला हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर आपला पास्ता तुटला जातो. अशा पद्धतीने बघू शकता मस्त हळूवारपणे याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त दिसतोय आपला पास्ता. याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने हळूहळू. त्यानंतर ह्या पास्त्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची. मी बारीक चिरून कोथिंबीर घेतली, त्यावर टाकून देते आणि याला मिक्स करून देते पुन्हा एकदा. आता ह्या पास्त्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला टाकायचा आहे. मी ते मॅगी मसाल्याचा एक पॅक घेतला आहे, तो यावर स्प्रिंकल करते. मॅगी मसाल्याने खूप मस्त अशी टेस्ट येते या आपल्या पास्त्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मॅगी मसाला टाकून घेतला आहे मी. याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतं मॅगी मसाला टाकल्यावर. नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. आणि जर तुम्हाला ही आजची आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कशी झाली आपली आजची रेसिपी.